मोबाईल घेऊन हे गेला रे, पळून चालला मोबाईल रे. झाडू मोबाईल रे. झाडू अरे काय कळत नाही रे ते काय अरे मोबाईल घेऊन पुन्हा पळायला रे. आतमध्ये घालू नका, आत घालू नका. गेला धरलो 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 रे धरलो. हा सुटले मग वाढल्या काय घेऊन बच्चा सुटले म्हटलं त्या उडे झाले भिजून आता काय